व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन क्लिक करा, म्हणजे मी व्हिडिओ टाकल्याबरोबर तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळेल। आणि जरी तुम्हाला गुढी ऑर्डर करायची असेल तर मला मेसेज करा, मी माझा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला देईल। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।